देवोती जगती पायावरती किंवा करू पालती लंकेची दुर्दर्शनी दर्शनी पुकापती विरोध जरी त्यांच्या पुढे जाऊन बसू म्हणलं थोड्या जावे का सतीला तुझे जगलीला दोष आहे मला तुला तो मसका किला किती तुला वर्णू विवेकी मला जेव्हा काविटाळू सूर्याचं गेलो सांग कैलास टाळू पृथ्वी आता विटाळू गाणे कवळू कुर्मे पृथ्वीच जाळू वैरी गाणे दगाळू यमपुर विकळू सप्त पाताळ जाळू अष्टदिक पाळ जाळू करपद विकळू अष्टगंधे उगाळू येती सर्व कळा कपिल कुशळ ज्ञाने बुधे आगळा यशाचा पुतळा चतुर चपळा अद्भुत तुझी निळा बघता तू सगळा परिसगळा टाकोरी दुकानळा जावे तू प्रबळ विराट सगळा तू वैसशी गोबळा बारेच्या चतुरा करू पलवरा तो तुंबळे अंबरा ब्रह्माचा दुसरा करी न तिसरा भूगोल जेलुबरा इंद्राचे धरू कुंजरा प्रभुविरा वैकुंठा मुगरा नाही शांती जरा वधुर दुजरा लंकेशला उतुरा हे प्रभू श्री रामचंद्र हे ब्रह्मकाय इंद्राचा वधून लंकेश्वरा लागू अशी आपली आज्ञा असावी पुढाला हरी अंबरी उपमला लंकेवरी चालिला आंध्राक्ष बैला चोरे उतरला लंका दिशे देखिला देखोनी बोलला मनी दचकला मौने उभा राहिला वाटे परत लोटीला निशिरे सिंधू सोये उभिला हे अगंडा तू असा यशचा पुतळा आहे शारदा देवी सारखी देवी ज्या जेव्हा सतत सहवास करीत आहे म्हणून तू तर जवान बलवान गुणवान आहे घर तू त्या दुष्ट रावणाकडे जा व त्या दुष्ट रावणा सीतेविषयी बोध कर म्हणजे जा वाढलेला विरोध केले आपल्या धर्माचा गंगा विजय होईल माईक घे चालेल चालेल चाल चल रे निघ पटकन चल रे चल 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 पटकन बंद होऊन राहिलं तुला कोणी मारणार तुझा झोप होय तू निघ रे कर सुरू कर चल माईक चालू करून चालू आहे भाई आता जी थोडी त्याच्यामुळे पळालं झोपलं होतं पाणी पिऊन घेतो
बोली संभारे मोठन जानसी मोती चुरार करून जनक करवाई तेरी के नाते मानिए भी पाई आनंद वाली कर बेटा दासो का बयऊ उबयता आनंद वाली कर बालक उपजवश आणला कुलगा गर्व तुमराय निज सुख ताप सदूत काय रहे पापडा तू त्यावालीचा भुगा म्हणतो विकार तुझ्या पोटाचा अरे मूर्खा आपण शूर जन्म घेतला असून आपल्या कुळाचा नाश करणारे कोळे आज्ञा अरे मूर्खानो तुझा कर्म पाप कसा झाला नाही आणि त्या आत्या मानवाची आणि त्या पालिका भरकराची माझ डोळे वाखवणे करतो मम जनकर हितमताई तव हितकार आयऊ भाई उत्तम कुल पुलत करनाती शिववीरजी पूजऊ बहु भाती वर पायकीन नेऊ सब काया मी देऊ लोके बालचुरे राजा कृपा विमान नाही सब किंवा ललैयानो सीता जगदंबा अब शिव करो करम तुम मोर सब अपराध प्रभु चमत्कारा कपाल रघुवंशी मुनी कपाल रघुवंशी मुनी करुण सिंधु करारी गयव शरण प्रभु राखी गयव शरण प्रभु राखी सब अपराध प्रभु क्षमा तोरा रे दातल्या दशमुख्या हे आता तुला तुझ्या हिताची गोष्ट सांगतो तुझा जन्म उत्तम कुळात झाला असून प्रभू शिवशंकराच्या कृपा प्रसादाने आणि स्वतःच्या पराक्रमाने तो 33 कोटी देवांना बंदी करून ठेवले आणि त्या जानकी मातेस कप्ताने चोरून आणले हे मात्र बरे तू चांगले केले नाही रे हे मूर्खा तरी तू आता प्रभू श्रीरामचंद्र शरण जा आणि जानकी मातेस परत ये त्यातच तुझ्या कल्याण आहे जा जा मूर्खा शरण जा सुनिका वाणिका पिकारी कात दर्शन नयन तरी कलतलता हिन उन्मसदू नीति धर्म सब जानता रहे पापड़ा जरा तोड़ सामान बोल तो ह्या शब्दात तुझ्या सुरेख पापड़ा जिती धर्म सर्व जाणतो म्हणून तुझ्या एवढे कठोर शब्द शब्द होतो समजलं दिनदशे गयऊ वाली पायी जाई उचक कुशल सकाउरे लाई राम विरोध कुशल सोई सो सब सुलभ सुबत साई शिववीरजी चरण समजाई नाथ जसु चरण सेवा काई यस दुत होई यमकल वीरा ऐसी भक्ती विसरणे थोरा रह जातडा तो आता थोड्याच वेळाचा वली जाऊन भेटची आणि प्रभू श्रीरामचंद्र वैर केल्याचे सांगशील अरे हे मूर्खा जय आराध्य दैवत शिवशंकर जय त्या प्रभू श्रीरामचंद्राचे निरंतर ध्यान करतात आणि तू त्यास मात्र साधारण मनुष्य समजतो अशा वेळी तुझी जीभ कशी गळून पडत नाही जळेल केव्हा उदास येशील तेव्हा रे कपी तुझा स्वामी दुखीत तू मा सुग्रीव कुलदेव
भीमोई समरा तुका शिल्पा कर्म जानकर लीला हाय कपियक माबल सीला रहे दान मागतो सिद्ध काय दुखी झाला तू आणि तुम्ही करून द्या आणि मला बंद होऊ शकता काय अरे मला काय करतो बघावे निर्देशित कर्म हे सर्व आता विचार फक्त मार्ग दिसते ते म्हणजे आमचे नगर घालून गेले समजलं ज्योती सबर चरविरावना सुग्रीव करे गुदावना चल बहुतशी वीरन होई पाठीरा काजल समजाई दशमुख्या त्याची वाखरणी करतो या सुग्रीवाचं दूत मारुती असून तर मी सीता शोधून पाठवला असता अजून आमच्या सैन्यात परत आला नाही रे मूर्खा तुझ्या आराध्य दैवत शिवशंकर त्या निरुद्रावतार मारुती घेतला असून तो तुझे सर्व नगर जाळून गेला तरी तुला समजले नाही दंड किडाचे प्रमुख दंड किडाचे प्रमुख आलं वातावरणाचे पर्याय नाचक कुदकार मोठा नाचक मूर्खा तुझ्या भक्ती गुण घेण्यासारखं आहे तू मी माझ्या डोक्यात घेऊन जाऊ म्हणून तुझ्याकडे सत्कार शकतो कैदिन बड़ी मोरा जाई दया लगे बड़ी जीत जुड़ाई एक कवेरी शुभ बुझ देखा कोई अर्जन करे सहस्रार्जुनाकडे गेला असता त्याने तुला गोडशाळेत बंदी करून ठेवली आणि गोड्याचे चणे खाण्यास दिले तेव्हा तुझा पिता पुलस्त्याने तुला भिक्षा मागून सोडवलं आणि माझा पिता वाली याने तुला काखेत घालून चतुर्समुद्राचे स्नान घातले आणि माझ्या पाळण्याखाली उरपटे टांगले माझ्या बालपुत्रांची तुझ्या दाढीच्या सतत भिजत होत्या त्यामुळे एवढ्या वाढल्या आहेत रे मूर्खा असं सांगायला फार शरम वाटते पण वेळे प्रसंगी सांगतो कासे बोले उदर सांगतो कासे बोले काय काही गुजबला येत राजी काय चमत्कार सांगतो या बापाच्या देवाचे ताकद जातात हे त्याचे गलत करतात आणि काय मूर्ख मात्र त्यांच्यासाठी प्रयत्न करतात काय कपी धर्म शिलतारीले सुने कृत परश्री चोरीले काले बगिनी पारी जमा धर्म तुम बिनवी चारी दसमुख्या आम्ही कंपनी भाषेचे कपडे असून देखील आम्ही आमचा धर्म कसा शिलेतेने तारून धरला आणि तुम्ही मनुष्य असून सुद्धा दुसऱ्याची परस्त्री चोरीने आणली धिक्कार असं तुझ्या मूर्ख मागडा सांगा पराक्रमी पुढे झाले स्वतःच्या हाताने काहीशी कापून भगवान शंकरात भोमदान दिले कारण त्या बंद्याला साथ मागे असतात त्याच भगवान शंकराची शपथ आहे सांगा पराक्रमी रावण कोण आहे कुलगातक सत्य तुम कुलगातक दश शिला अंधबंदी कई मेषा अंधबंदी कई मेषा श्रवण नयन तेरी वैदय जो मम चरण सकल सीरा हिरऊ राम सीता मम वीरा रे तातड दशमुख्या हे जर उचलशील प्रभू आज्ञेने सांगतो सीता परत येणार नाही रे कपिल सर्वखल श्रवण जाय
असे वाटते की नाही मृत्यू झाले फाटा फुटाय रात कोण सांभाळ आता या सरकारला सुरायचे करे सुनिमती मंदा देह पुरा कटी शेष्ण होई यशोदा बाजियार रुद्र कही वनवीरा वटनीच कर सकल श्रीरा दसमुख्या पूर्वी इंद्रजात लोक आले की जय आपल्या शरीराचे अंग वंग तुकडे करून अग्नीत प्रवेश करीत असत त्यांना कोणी शूर म्हणत का तसेच गाणं सुद्धा पुष्कळ वैद्य वाचले त्यांना कोणी शूर म्हणत का तू किती मूर्ख आहेस तुझ्याच मनाला विचार कर बाबा. रे कपीर बोली संबारे छोटी बदन बात बड़ी चाहती जल्दी कर पीसी कई बला जाके कभी जट तोए प्रतवन की थके रहे माता मरा से मला असे वाटते की तुला लहान तोटी मोठा काळ गेले तुझे वर्तन दिसते परंतु लक्षात ठेव लहान तोटी मोठा काळ गेले म्हणजे मराठी वेळ असते समजलं ऋषी मुनी जन बोलत जवानी गिरियोत रावण बडा बिंबानी आहा पूर्वीला ऋषी मुनी बोलत असे की रावणाला पर्वताप्रमाणे गर्व आहे त्यात मात्र काही फरक नाही कोटे तुझा कपाळ राम कोटे तुझा कपाळ राम खान तो बंडगू राम कोणते हक्क मागतो मुखा कोणते हक्क मागतो जा कोणा तपासा रामदूता असेल रावणा रामदूता असेल रावणा कंदमाचे गावरे शिष्टाईस्तव मज पाठवले शिष्टाईस्तव मज पाठवले दशरथ श्री राम रे नम्र होऊन मूर्खा नम्र होऊन यादले भूनी कारुणी मज प्रणाम कोणते हक्क मागतो रे कोणते हक्क मागतो जा कोणा तपासा अर्थ नवे तलवार काढली अर्थ नवे तलवार काढली क्या निकाल संग राम रे अरे माईत सोड म्हण तुझला मूर्ख अरे माईत सोड म्हण झालं नाही धर तू तर श्री राम रे राजा तुमचा मी मनस मूर्खा राजा तुमचा मी मनस करी तो संग्राम अरे बंड करी तो